अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या शताब्दी वर्षानिमित्त न्यूयॉर्क कॉमर्स अँड सायन्स महाविद्यालयातील एनएसएसच्या विद्यार्थ्यांनी वृक्षदिंडी काढत पर्यावरण संवर्धनाचा जागर केला. या दिंडीवेळी पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली. अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या शताब्दी वर्षानिमित्त संस्थेतील शाळा महाविद्यालयांतर्फे विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. नगरमधील न्यूयॉर्क कॉमर्स अँड सायन्स महाविद्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी वृक्षदिंडी काढून पर्यावरण संवर्धनाचा जागर केला. यावेळी प्राचार्य डॉ बी एच झावरे, उपप्राचार्य आर जी कोल्हे, प्राध्यापक भारती दानवे, प्राध्यापक बी एन मुरतडक, प्राध्यापक गणेश निमसे आदी उपस्थित होते. पर्यावरण संवर्धन, झाडे लावा झाडे जगवा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे असे संदेश देणारे फलक दिंडीतील विद्यार्थ्यांच्या हातात होते. दिंडी मार्गावर ठिकठिकाणी पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली. ज्याच्याप्रमाणे लोकांना झाडे लावा आणि झाडे जगवायची एक कल्पना दिली आहे की सगळे झाडे तरी लावतील, कमी किमान एक तरी झाडे लावली तरी खूप उत्तर सगळं चांगलं होईल. आणि ऑक्सिजन तुम्हाला तर माहितीच किती फायदे आहेत आपल्या झाडांचे किती फायदे असतात. तर आम्ही एनएसएसच्या मुलांनी ही संकल्पना घेतली की झाडे लावा आणि झाडे जगवा. या उपक्रमातून समाजात एक चांगला संदेश जात असल्याचं प्राचार्य झावरे, प्राध्यापक दानवे यांनी सांगितलं. अतिशय गौरवशाली विभाग आहे. या विभागाला राष्ट्रीय पातळीवर इंदिरा गांधी पारितोषिक मिळालेलं आहे आणि अनेक अवॉर्ड आत्तापर्यंत या महाविद्यालयाला मिळालेलं आहे. या महाविद्यालयाने नगर तालुक्यातील अनेक गावामध्ये जाऊन सेवा केलेली आहे. मुकटपवरांचं जे बाजार एवढे गाव आहे, या बाजार एवढ्यामध्ये महाविद्यालयाने पहिल्यांदा कॅम्प घेतला आणि तिथून सुद्धा मुकटपवरांनी ते गाव सुधारण्याचा प्रयत्न केला. आज यात हे गाव संपूर्ण भारताला जगाला माहीत आहे. असे अनेक उपक्रम हे एनएसएस विभाग राबवत आहे आणि आज मात्र वृक्ष लागवड करा जुलै महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र सरकारने आवाहन केलं आहे की 31 जुलैपर्यंत जास्तीत जास्त वृक्ष लागवड करा. त्याची जागृती होण्यासाठी आज एनएसएस विभागाने जी दिंडी काढलेली आहे त्यामध्ये महाविद्यालयाचे अनेक विद्यार्थी सहभाग झालेले आहेत. अनेक संस्थांमध्ये बोर्ड घेऊन ते सांगते की आपण वृक्षाचं वृक्ष लावा, त्याचं संगोपन करा, हे आपल्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि यासाठी आमच्या एनएसएसच्या ज्या प्रमुख आहेत मॅडम त्या काम करत आहेत, त्यांच्या अधिकारी काम करत आहेत. तसं आमचं हे अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसार समाजाचे शताब्दी वर्ष असल्यामुळं आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय नंदकुमार झावरे साहेब यांच्या प्रेरणेने आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. त्यांनी मुलांना त्या दिवशी जे मार्गदर्शन केलं की आज प्रत्येक विद्यार्थ्याने निदान आपल्या घरासमोर का होईना एक झाड लावावं, हीच प्रेरणा आम्ही घेऊन तसेच आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एच झावरे सर, त्यानंतर उपप्राचार्य पंधरकर सर, गीते सर आणि कोल्हे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज ही वृक्ष दिंडीचा नियोजन केलं होतं. तर आम्ही ह्याच्यामध्ये फक्त एवढं सांगू इच्छितो की आज निदान आपण जर पाहिलं काही शतकापूर्वी की 80% भाग हा आज 80-70% भाग हा वृक्षाने गजबजलेला होता, पण आज जर आपण परिस्थिती बघितली तर 20-30% या ठिकाणी आपल्याला झाडं पाहायला मिळतील. तर फक्त विद्यार्थ्यांना आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना व समाजातील लोकांना आम्हाला एवढं सांगायचं आहे की निदान आज ह्या परिस्थितीला आपल्याला जगायचं असेल, प्रत्येक जण आपल्या स्वतःसाठी जगतो, तर आपल्या स्वतःसाठी का होईना किमान एक झाड आपण आपल्या दारात लावावं आणि त्याचं संरक्षण करावं. या वृक्षदिंडीत विद्यार्थी तसेच प्राध्यापक उत्साहाने सहभागी झाले होते. पर्यावरण विषयक घोषणा देत जास्तीत जास्त वृक्ष लागवड करण्याचं आवाहन या दिंडीतून करण्यात आलं. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.